हॅलो फ्रेंड्स, मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? सर्व मजेत आहात ना? तर आत्ता जस्ट मी माझा ब्लॉग अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा, त्याला भरभरून प्रेम द्या. आणि 2 दिवसाचा ब्लॉग मिक्स करून मी ॲड केलेला आहे. तर मध्ये 2-3 दिवस ब्लॉग टाकणं नाही झालं, भाऊबीज होतं, माझं पार्लरचं शिफ्टिंग होतं. मी पार्लर का बंद केलं तेही मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर पार्लरचं शिफ्टिंग पण होतं, तर 2 दिवस मी खूप बिझी होती. तर त्या दिवसाचाही मी छोटे छोटे क्लिप्स ह्या ब्लॉगमध्ये ॲड केलेले आहेत. तर तो ब्लॉग नक्की बघा आणि त्याला भरभरून प्रेम द्या आणि ह्याही ब्लॉगला खूप प्रेम द्याल. तर आत्ता वाजल्यात 11. मी मुलांना घेऊन आली क्लासवरनं आणि आत्ता मी इथं स्वयंपाक करते आणि स्वयंपाकात मी बनवणार आहे करोडे, खानदेशी करोडे. पुण्याकडे याला सांडगेही म्हणतात, वडेही म्हणतात. तुमच्याकडे यांना काय म्हणतात मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला दाखवते काय आहे. तर मी आज करोड्यांची भाजी करणार आहे. त्याला वडेही म्हणतात, इकडे सांडगेही म्हणतात. तर तुमच्याकडे यांना काय म्हणतात तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता वाजलेले आहेत 5:45 आणि कार्तिकच्या क्लासचा टाईम झालेला आहे. विवेन ऑलरेडी क्लासला गेले, त्याला क्लासवरनं घ्यायचं आहे. मी थोडासा आराम केला आणि सोबत थोडंसं कामही केलं. जे काल बाकीचं आवरायचं होतं ते आवरत पण होती. आणि आता घरातले कामं चालू होते, जसं की स्वयंपाक करणं, बाकीची कामं. सगळ्यात पहिले याला सोडून येते क्लासला. 6 वाजताचा क्लास आहे, त्याला पहिले क्लासला सोडते, विवेनला क्लासवरनं घेते आणि मग घरी आल्यावर बाकीचे कामं करते. इथं साहेब आलेत क्रिकेट अकॅडमीवरनं आणि आता मस्त दूध पितायत आणि सोबत चालू आहे त्यांचं क्रिकेट. फक्त क्रिकेटमध्ये इंटरेस्ट आहे साहेबांना. आणि मी काल तुम्हाला जे कबर्ड दाखवलं, हे मल्टिपल यूज आहे. आपण याचा कसाही यूज करू शकतो, चप्पल स्टँड म्हणून किंवा आपलं बुक ठेवण्यासाठी, लहान मुलांचं खेळणे ठेवण्यासाठी, असाही आपण याचा यूज करू शकतो. तर मी यूज केलेला आहे माझं कटलरीचं सामान ठेवण्यासाठी. इथं माझे सगळे क्लचर, कानातले जे मी सेलिंगसाठी ठेवते ते सर्व मी इथं ठेवलेलं आहे. आणि याला असं कवर असल्यामुळे काय होतं ना, की आपण ज्या पण वस्तू ठेवलेल्या आहेत त्या धुळीने खराब नाही होत. आणि इथं वरती असं स्टँड ठेवलं आहे मी कानातल्यांचं आणि हे असं राऊंड आहे, फिरतं. तर कोणी आलं तर बघू शकतील आणि घेऊ शकतील. तर इथला ऑलमोस्ट पसारा मी उचललेला आहे. फक्त ही एक बॅग आहे जी आवरायची आहे. ॲक्च्युली ती आवरायची नाही, तिला व्यवस्थित फक्त रचून ठेवायचं आहे. सर्व सेलिंगच्या ज्या साड्या आहेत त्या तिच्यातच मी ठेवणार आहे. त्या उद्या काढते आणि व्यवस्थित घड्या करून ठेवते, त्यांना कॅरी बॅग्स लावते. आणि जी माझी पार्लर चेअर आहे ती मी इथं ठेवली गॅलरीमध्ये आणि तिला झाकून ठेवली, जेणेकरून ती खराब नको व्हायला. आणि तिच्यावरती बॅग मी अशीच ठेवली आहे, कारण ती जी बेडशीट आहे ती हवेने वगैरे उडून नको जायला आणि कोणी बसलं तर ते हलवू नये, जेणेकरून ती खराब नको व्हायला चेअर, म्हणून मी ती बॅग तशी ठेवली त्याच्यावरती. तर माझं ऑलमोस्ट आवरून झालेलं आहे पसारा. इथं विवेन काढतो आहे बघून विराट कोहली यांचं ड्रॉइंग. बघूया किती जमतंय तर करा. आणि इकडे तारक मेहता पण चालू आहे. आणि मी आणि लीलेश खाली चाललो आहे. लीलेश चाललेत कार्तिकला घ्यायला आणि मी चालली वॉकसाठी. माझं जेवण झालंय. तर लीलेश कार्तिकला रिटर्न घेऊन येईपर्यंत मी खाली वॉक करेल आणि मग वरती येईल. तर मी करते आहे आता वॉक पार्किंगमध्ये. एकटीच आहे, पूर्ण पार्किंग खाली आहे, कोणी चाललं नाही अजून वॉकसाठी. आणि इथं चाफ्याची फुलं बघा किती सुंदर आहेत. तर इथं विवेनने ड्रॉइंग करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याने काय बनवलंय, जसप्रीत बुमराची ड्रॉइंग करण्याचा प्रयत्न केला आहे. नाईस.
व्हेरी गुड. थँक्यू. असंच ट्राय करत राहा, अजून छान आणि अजून बेस्ट जमेल तुला. ठीक आहे. तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा दिवस, आजचा ब्लॉग. आजचा दिवस मी इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि ह्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, गुड नाईट.